आता आपण वर्ग चालू करूया. प्रथम मंगलाचरण. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आता गेल्या खेपेला 2.50 पर्यंत झालं होतं ना. I think so. 56 माताजी. 56. येस माताजी. हे झालं होतं का 1? त्रिविध तापन बद्दल बोललो होतो आपण लास्ट टाइम. चालू करायचं आहे का हे? 57 चालेल. 57. एकच मिनिट. मग आपण एक हे घेऊया, रिकॅप घेऊया की गेल्या खेपेला आपण काय काय शिकलो. तर आता मी तुम्हाला गेल्या खेपेला एका शब्दाचा अर्थ सांगितला होता, कृपण. तुमच्या लक्षात आहे का कृपण म्हणजे काय? कोण सांगेल मला? सांगा बरं, कृपण म्हणजे काय? हरे कृष्ण. कृपण म्हणजे मायझर इंग्लिश मध्ये, म्हणजे बरोबर. कंजूस. पण त्याचा आध्यात्मिक कोशामध्ये जर तुम्ही बघितलं तर त्याचा अर्थ काय होतो? कोण सांगणार आहे? पल्लवी माताजी. बरं, मी सांगते. तर कृपण म्हणजे मायझर, हे अगदी बरोबर आहे. एखाद्या माणसाकडे खूप धन आहे पण तो ते पैसे खर्चच करत नाहीये, त्याला आपण म्हणतो की हा कृपण आहे. पण इकडे आध्यात्मिक तऱ्हेने कृपण म्हणजे काय? आपल्याकडे इंद्रिय आहेत आणि या मनुष्य जन्मातच या इंद्रियांचा वापर करून आपण कृष्णाकडे जाऊ शकतो. इतकी आपली इंद्रिय रिफाइंड आहे किंवा इतकं इंद्रियांचा पोटेन्शियल आहे, त्यांची क्षमता खूप जास्त आहे. हीच क्षमता पशु पक्षी इतर प्राण्यांमध्ये नाहीये. त्यांच्या इंद्रियांमध्ये ही क्षमता नाहीये. आणि आपण आपली इंद्रिये जेव्हा फक्त भौतिक गोष्टीसाठी वापरतो आणि अगदी एखादा कंजूस माणूस असतो, तो कसं त्याचा थोडेसेच पैसे तो खर्च करतो, तसा आपण आपली इंद्रिय अगदी किंचित थोड्याच वेळासाठी कृष्ण सेवेमध्ये ती लावतो.
तर ही जी मानसिकता आहे, ही इंद्रिय म्हणजे काय, सगळं जे काय भौतिक आहे त्याचा आनंद लुटण्यासाठी आहे, भगवंताकडे जाण्यासाठी नाही. तर ही जी मानसिकता आहे याला कृपण म्हणतात. म्हणजे आपण मनुष्य जन्म जो दिलेला आहे आपला, त्याची आपल्याला किंमतच समजलेली नाहीये. म्हणून आपण आपली इंद्रिये कृष्णासाठी खर्च करत नाहीये, असा जो माणूस आहे त्याला कृपण म्हणतात. मग त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं प्रत्येक माणसाची 2 कर्तव्ये असतात. जे बद्ध असतात त्यांची 2 कर्तव्य असतात. ती 2 कर्तव्ये कोणती? कोण सांगेल? ही 2 कर्तव्ये कोणती? भौतिक आणि आध्यात्मिक माताजी. बरोबर. भौतिक आणि आध्यात्मिक. भौतिक म्हणजे काय, की आपल्याला शरीर असल्यामुळे शरीर म्हणजे नातं आलं. शरीर असेल म्हणजे त्या माणसाला आई असते, वडील असतात, मामा मामी, काका काकू, आत्या मावशी हे सगळे असतात, भावंड असतात, मुलं, नवरा बायको हे सगळे असतात. त्याचबरोबर शरीर तुमचं मेंटेन करायला तुम्हाला व्यवस्थित खावं लागतं. खाण्यासाठी तुम्हाला 4 पैसे मिळवावे लागतात. ही सगळी कर्तव्य झाली, ही शरीरासाठी झाली. आणि दुसरं म्हणजे आध्यात्मिक कर्तव्य किंवा कॉन्स्टिट्यूशनल ड्युटी. ही म्हणजे काय, तुम्ही तुमच्या आत्म्याच्या उन्नतीसाठी तुम्हाला जे जे काय तुमच्या गुरुनी करायला सांगितलंय त्याला आपण आपलं आध्यात्मिक कर्तव्य असं म्हणतो. आध्यात्मिक कर्तव्य जर तुम्ही निग्लेक्ट केलं, पूर्ण तऱ्हेने दुर्लक्ष केलं, तर तुम्ही या जगात कधीच सुखी राहू शकत नाही. तर आध्यात्मिक ड्युटी जी आहे ती आपण कधीही निग्लेक्ट केली नाही पाहिजे. आता आपण पुढे बघूया. 2.57 कुमुद माताजी श्लोक वाचता का? येस माताजी. यस सर सॉरी. यस सर्वत्रापि स्नेहः तत्तत् प्राप्य शुभाशुभं नाभिनन्दति न द्वेष्टिः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. आता एकच मिनिट, आपण 2.54 पासून चालू करूया, म्हणजे ती लिंक जराशी आहे, ती वर्गातल्या सर्वांना समजेल की हा म्हणजे अर्जुनाचा प्रश्न आहे. जेव्हा कृष्णाने सांगितलं की तुमची जी बुद्धी आहे ती निश्चयात्मक पाहिजे, मग अर्जुनाचा प्रश्न असतो की निश्चयात्मक बुद्धी ज्याची आहे तो कोण आहे, त्याला काय म्हणतात? आणि मग श्रीकृष्ण स्थिताधीर मुनींचं वर्णन करतात. तर आपण 2.54 पासून जरा 2-3 श्लोक घेऊया. कुमुद माताजी श्लोक आणि पल्लवी माताजी अनुवाद, असं 2.57 पर्यंत वाचा. जी. अर्जुन उवाच स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्तस्य केशव स्थितधीः किं प्रभाषेत किम आसीत व्रजेत किम. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, ज्याची भावना अशी समाधीस्थ झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो कसा बसतो आणि कसा चालतो? हरे कृष्णा. हा, आता पुढचं 55. येस. श्री भगवान उवाच प्रजुहाति यदा कामान सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. भगवान म्हणाले, हे पार्था,
मानसिक तर्क वितर्कामुळे उत्पन्न झालेल्या इंद्रिय तृप्तीच्या सर्व प्रकारच्या इच्छांना मनुष्य जेव्हा त्याग करतो आणि याप्रमाणे त्याचे शुद्ध झालेले मन जेव्हा केवळ आत्म्यामध्ये संतुष्ट होते, तेव्हा तो स्थितप्रज्ञ अर्थात विशुद्ध दिव्यावस्थेत स्थित झाला आहे असे म्हटले जाते. हरे कृष्ण. आता 56. येस माताजी. दुःखेष्वनुद्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहः वीतरागभयक्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्रिविध तापांनीही मनामध्ये विचलित होत नाही किंवा सुखामध्ये हर्षोल्लासित होत नाही आणि जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झाला आहे त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. हरे कृष्ण. आता 57. येस माताजी. यस् सर्वत्रानभिस्नेहः तत्तत्प्राप्य शुभाशुभं नाभिनन्दति न द्वेष्टिः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हरे कृष्णा. हरे कृष्ण. या भौतिक जगतात जो कोणी शुभ अथवा अशुभ गोष्टींच्या प्राप्तीपासून प्रभावित होत नाही आणि जो अशा प्राप्त शुभाशुभ गोष्टींची स्तुती अथवा निंदाही करत नाही, तो पूर्ण ज्ञानामध्ये दृढपणे स्थिर झालेला असतो. हरे कृष्ण. तर आता अर्जुनाचा प्रश्न आहे की स्थिताधीर मुनी जो आहे तो कसा बोलतो, कसा चालतो, कसा बसतो. आता याचा अर्थ काय आहे, तो कसा बोलतो म्हणजे तो त्याच्या भोवती जेव्हा सर्व लोक त्याची स्तुती करत असतात तेव्हा त्या सिच्युएशनला तो रिस्पॉन्ड कसा करतो किंवा सर्वजण त्याचा अपमान करत आहे तेव्हा तो कसा बोलतो, काय करतो, त्याची रिॲक्शन काय आहे असा याचा अर्थ आहे. तर आता स्थिताधीर मुनी याचा अर्थ बघा की ज्याचं मन कृष्ण चरणांवर स्थिर आहे याला आपण स्थिताधीर मुनी म्हणतो. आणि इकडे त्यांनी उदाहरण पण दिलेलं आहे एका कासवाचं. आता हे जे मला वाटतं पुढे 58 वाला श्लोक आहे माताजी. नेक्स्ट 58 वाला आहे का? हा बरोबर. तर हे जे कासव आहे समोर जेव्हा ते बघतं की एक दुसरा हिंस्र प्राणी समोर आहे आणि आता कधी त्याचे प्राण जाऊ शकतील तेव्हा तो काय करतो, आपली अवयव आतमध्ये ओढून घेतो. त्याचप्रमाणे हा स्थिताधीर मुनी आहे याला समजतं की इंद्रियांचे विषय म्हणजे डेंजर आहेत, त्याला ज्ञान असतं आणि म्हणून इंद्रिय विषयांपासून तो पूर्ण तऱ्हेने अलिप्त होतो, तो तिकडनं निघून जातो. आता समजा जर काही जण मित्र बसलेले आहेत आणि ते सगळे ड्रिंक्स घेतात आणि अशा ठिकाणी जर एखादा माणूस आला स्थिताधीर मुनी, तो काय करेल, तिकडे 2-3 मिनिटं बसेल आणि लगेच निघून जाईल. का? कारण त्याला माहिती आहे की हे जी लोक करतायत हे योग्य नाहीये, मी चुकीच्या ठिकाणी आलो. त्याला ज्ञान असल्यामुळे तो त्याच्या इंद्रियांवर कंट्रोल आणू शकतो. आता आपल्याला कसं होतं, आपल्याला माहित असतं की ही गोष्ट योग्य नाहीये, पण अनेक गोष्टी आपली इंद्रिय जी आहे ती इतकी बलवान असतात, आपण अनेक गोष्टी कंट्रोल करू शकत नाही. का कंट्रोल करू शकत नाही? कारण आपलं जे ज्ञान असतं ते म्हणा अज्ञानच असतं. जे काही थोडस ज्ञान असतं त्या ज्ञानामध्ये सुद्धा निश्चय नसतो, असं त्या ज्ञानामध्ये बळ नसतं. त्याच्यामुळे आपण काय करतो, इंद्रियांना बळी जातो. आता इकडे तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते की एकदा
पृथू महाराज असतात ते अश्वमेध यज्ञ करतात. आता अश्वमेध यज्ञ ते करता करता त्यांची 99 अश्वमेध यज्ञ झाली. 99 यज्ञ झाल्यानंतर इंद्र जो होता तो खूप रेस्टलेस झाला, की त्याला वाटलं की आता 100 यज्ञ जर या पृथू महाराजांची पूर्ण झाली तर मग आता त्याला इंद्राची पोस्ट मिळेल आणि आपल्याला या खुर्चीवरून काढलं जाईल. आता इंद्र हा खूप रेस्टलेस झाला, म्हणून त्यांनी काय केलं की जो अश्वमेध यज्ञासाठी घोडा वापरला जात असे, तो त्या घोड्याला नेहमी पळवून घेऊन जात असे किंवा कुठेतरी लपवून ठेवत असे. आता असं झाल्यावर यज्ञ कसं होणार, कारण अश्वमेध यज्ञामध्ये अश्व म्हणजे घोडा याची बळी दिली जात असे. असं झाल्यानंतर पृथू महाराजाला समजलं की हा इंद्र आहे, तो सगळं हे करतोय. तर पृथू महाराजांना भरपूर राग आला की हा का असं करतोय आणि मला 100 यज्ञ माझी पूर्ण करायची आहे. तर त्यांनी बरेच प्रयत्न केले. हा इंद्र नेहमी त्यांचा घोडा जो आहे तो पळवून घेऊन जायचा आणि हे शोधून आणायचे. तर हे एक सारखं असं त्यांचा चालू होता. तर एकदा काय झालं, त्यांना खूप राग आला. त्यांनी ठरवलं की या इंद्राला आपण ठार मारायचं. म्हणून त्यांनी काय केलं की इंद्राला ठार मारायचं ठरवलं आणि इंद्राला हे समजलं की आता हा मात्र खूप रागवलेला आहे पृथू महाराज आणि कदाचित आपले प्राण घेईल. म्हणून तो संन्यासाचं रूप घेऊन तिकडे येऊन तो घोडा घेऊन जातो. आता संन्यासी आल्यावर संन्यासाला कसं मारणार असं म्हणून परत पृथू महाराज मारू शकत नाही. तर असं करता करता एकदा पृथू महाराजांचा जो मुलगा असतो त्याला खूप राग येतो. तो म्हणतो मी हे खूप सहन केलंय, आता मात्र काही झालं, हा इंद्र संन्यासी वेशामध्ये जरी आला तरी मी त्याला मारणार आहे. तितक्यात ब्रह्मदेव तिकडे येऊन पृथू महाराजांना आणि त्याच्या मुलांना सांगतात की अश्वमेध यज्ञ जे आहे त्यात माणसाची बळी दिली जात नाही, तर एका घोड्याची, एका प्राण्याची बळी दिली जाते. आणि कुठल्याही यज्ञामध्ये मंत्र म्हटली जातात, तिकडे लोकांचे जे भाव असतात ते खूप चांगले असतात. पण इकडे मला हे सगळं उलटच दिसतंय आणि यज्ञाच्या ठिकाणी कधीच मारामारी होत नाही किंवा कधी कोणाचे खून आणि रक्त असं खाली पडलेलं आहे असं कधीही या पवित्र ठिकाणी कधीच होत नाही. तर तुम्ही या इंद्राची हत्या करू नका आणि तुम्ही यज्ञ हे कोणासाठी करताय आणि त्याच्या पाठचा तुमचा हेतू काय आहे. तर पृथू महाराज म्हणाले की आम्हाला श्रीकृष्णांना प्रसन्न करण्यासाठी हा यज्ञ आम्ही करत आहोत. मग असं म्हटल्यानंतर ब्रह्मदेव म्हणाले मग तुम्ही एखाद्याला जर मारलं, ठार मारलं, तर भगवंत प्रसन्न होतील का. तर ते उत्तर त्यांना मिळालं की श्रीकृष्ण काही प्रसन्न होणार नाही आपण कोणालाही ठार मारलं तर. तर असं झाल्यानंतर ब्रह्मदेव निघून गेले आणि मग पृथू महाराजांना ब्रह्मदेवानी दिलेला संदेश मिळाला की आपण कोणालाही ठार मारून भगवंतांना प्रसन्न करू शकत नाही. आणि मग त्यांनी जो इंद्रावर जो काही राग होता ना तो सगळा त्यांनी सोडला की इंद्र बरं ठीक आहे, तू ये, तुला घोडे पळवून घेऊन जायचे असतील तू जा, पण माझा हेतू काय आहे, मला भगवंताला प्रसन्न करायचंय. तर जेव्हा ही मानसिकता पृथू महाराजांची झाली, त्यांचे 100 यज्ञ अश्वमेध यज्ञ पूर्ण झाले नाही,
99 झाले होते, तरी देखील श्रीकृष्ण पृथू महाराजांवर प्रसन्न झाले, तिकडे आले आणि त्यांना वर दिला. तर आपल्याला एक लक्षात ठेवायचंय की हे जे आपल्या मनामध्ये राग वगैरे जो असतो, त्या रागाने कृष्ण आपल्यापासून दूर जातो. भलं तुम्हाला काही गोष्टी जरी आता जसं इकडे पृथू महाराजांना 100 यज्ञ ते पूर्ण करू शकले नाही, तरी ज्या वेळी त्यांनी तो राग सोडून दिला, त्यावेळी भगवंत त्यांच्या समोर आले. त्याचप्रमाणे स्थिताधीर मुनी सुद्धा त्याला माहिती असतं की ही जी आपली इंद्रिय आहेत ही इतकी बलवान आहेत, तर या इंद्रियांना कंट्रोल करण्यासाठी आपलं मन सदैव भगवंत चरणांवर स्थिर हवं. आणि एकदा भगवंत चरणांवर स्थिर झालं की आजूबाजूला जे भौतिक अट्रॅक्शन्स आहेत त्याच्यापासून आपण एकदम अलिप्त होतो. म्हणजे जणू काय आपण श्रीकृष्णांच्या चरणांचा जो अमृत स्वाद आहे तो आपण चाखायला लागतो. आणि ती जी हायर टेस्ट आहे, एकदा ती टेस्ट जेव्हा आपण आपल्याला ती मिळते, तेव्हा ही जी भौतिक जगातले जे काय अट्रॅक्शन्स आहेत, म्हणजे हर्ष असू दे, शोक असू दे, आनंद, दुःख, या सर्वांपासून आपण अलिप्त होतो. कारण आपण हायर टेस्ट जी आहे, जो अमृताचा स्वाद आहे, तो आपण घेतलेला असतो. तर आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की नेहमी आपण जे इंद्रियांचे विषय आहे याच्यापासून आपण नेहमी अलिप्त राहिलं पाहिजे. आता हे सांगताना अलिप्त कसं राहायचं, तर आणि एक मी तुम्हाला गोष्ट सांगते की आता समजा जर कुत्र्याच्या समोर तुम्ही एक हाड टाकलं, मला सांगा कुत्रा काय करेल? कोण सांगेल? पटकन सांगा. चघळेल. त्याला हा. खाण्याची इच्छा होईल माताजी. हो, तो खाण्याची इच्छा होईल. आणि तेच तुम्ही एका सिंहाच्या समोर उभं राहिला आणि एक हात टाकलं, तर तो काय करेल? हाडाकडे बघेल की तुमच्याकडे बघेल? सांगा. माणसाकडे बघेल. बरोबर. माणसाकडे बघेल. याला म्हणतात डॉग मेंटॅलिटी आणि लायन मेंटॅलिटी. म्हणजे कुत्र्याच्या समोर तुम्ही जेव्हा हात टाकता तेव्हा कुत्रा काय होतो? खूप बिझी होतो. ते हाड किती मोठं आहे, आपल्याला तोंडात घेता येतं का, किती छोटं आहे, त्याच्या काय डायमेन्शन्स आहेत, ते कसं खायचं, काय खायचं, तर सगळं त्या हाडावर त्याचा पूर्ण फोकस असतो. त्या उलट जो सिंह असतो तो सुद्धा हाडाकडे बघेल, पण दुसऱ्या क्षणी ज्यानी हाड टाकलेला आहे त्याच्याकडे बघेल. आता तो जो कुत्रा आहे, हाड समोर टाकल्याबरोबर त्याला आनंद होईल आणि तो चाटायला लागेल, ते हाड तोंडात घेईल आणि ज्यांनी हाड टाकलेला आहे त्याला तो पूर्ण विसरून जाईल. अगदीच त्याचप्रमाणे तसंच कृष्ण जो आहे तो आपल्याला प्रत्येक आपल्या जीवनातले जे सिच्युएशन्स आहेत, ज्या समस्या आहेत, ज्या घटना घडत आहेत, आपल्या समोर कृष्ण टाकतोय आणि आपण काय करतो? त्या पर्टिक्युलर सिच्युएशन कडे बघता आपण इतके बिझी होतो की कोणी ते टाकलेलं आहे त्याच्याकडे आपण बघतच नाही. आपण फक्त त्या सिच्युएशन कडे बघत राहतो, त्या कुत्र्यासारखं. आणि तो जो सिंह असतो तो काय बघतो? कृष्णाकडे बघतो. कोणी टाकलंय? कृष्णाने हे जर मला टाकलेलं आहे किंवा हे मला दिलेलं आहे, तर ती सिच्युएशन आनंदाची आहे किंवा दुःखभरीत आहे,
त्याचा त्याला फरक पडत नाही. काय फरक पडतो त्याला, की हे कोणी दिलेलं आहे, हे कृष्णाने दिलेलं आहे. म्हणजे या सिंहाचा किंवा हा जो माणूस आहे याचा फोकस जो आहे तो कृष्ण आहे. ती सिच्युएशन नाही जीवनातली, त्याचा फोकस कृष्णावर कायमच तसा राहतो आणि बदलत नाही. आणि ज्या वेळेला असं होतं ना आपलं, जेव्हा ज्यांनी सिच्युएशन ती आपल्या समोर टाकली आहे त्याच्याकडे जेव्हा आपण बघतो, तेव्हा मात्र आपलं हृदय कमल जे आहे ना ते उमलायला लागतं. आता बघा, आपण अंताक्षरी खेळतो, प्रत्येक अक्षर वेगवेगळं, एक एकदा तेच अक्षर तीनदा आपल्यावर येतं, पण आपण असं विचारतो का की मलाच का हे अक्षर आलं, आणि भांडत बसतो का? असं भांडत बसलो तर अंताक्षरीची मजा जी आहे ती निघून जाईल. तर आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की कुठलीही गोष्ट आपल्या समोर, कुठलीही सिच्युएशन आली तर आपला फोकस त्या सिच्युएशनवर न ठेवता आपला फोकस कायम कृष्णावर हवा. आता समजा जर आपण काहीतरी खातोय, खाताना समजा जर आपण आपली जीभ जोरात चावली, असं झालं, तर मग आपण शिव्या कोणाला देणार, दाताना की त्या जिभेला? कोणाला आपण म्हणणार की तू वाईट आहेस, तू वाईट आहेस? दोन्हीही, दात ही आपलेच आहेत आणि जीभ जी आहे ती सुद्धा आपली आहे. त्याचप्रमाणे जो भक्त असतो तो वाईट वाईट किंवा दुःखभरीत जी घटना त्याच्या जीवनात घडत असते त्यावेळेला तो कधीही कोणालाही नावं ठेवत नाही, कारण तो प्रत्येक समस्येमध्ये तो कृष्णाचा हात बघत आहे. तर अशा तऱ्हेने जो स्थिताधीर मुनी असतो त्याचा फोकस कोणावर राहतो? नेहमी कृष्णावर राहतो. ज्याप्रमाणे प्रल्हाद महाराज, आता उद्या होळी आहे, तर आता आपला हा अध्याय संपला ना की मी थोडस प्रल्हाद महाराजांबद्दल सांगेन. कारण हे जे स्थिताधीर मुनी आहे त्या तुम्ही 18 दिवसात गीता समजून घ्या. याच्यामध्ये स्थिताधीर मुनीमध्ये प्रल्हाद महाराज आणि श्रील प्रभुपाद यांची उदाहरणं दिली आहेत. तर नेहमी तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे की कुठलीही सिच्युएशन असेल, आपला फोकस जेव्हा कृष्णावर असतो तेव्हाच आपण या कासवासारखी आपली इंद्रिये त्या आनंदापासून सुद्धा आणि त्या दुःखापासून सुद्धा आपण अलिप्त करू शकतो. Uh, 2.59. हरे कृष्णा. हरे कृष्ण. विषया विनिवर्तन्ते निराहारस्य तेनः रसवर्जं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. देहधारी जीवात्मा जरी इंद्रिय भोगांपासून निवृत्त झाला तरी त्याची इंद्रिय विषयांबद्दलची गोडी ही राहतेच, परंतु उच्चतर रसाचा अनुभव घेऊन अशी कार्ये थांबविल्यास तो चेतनेमध्ये स्थिर होतो. हरे कृष्ण. आता हे जे इंद्रियांचे विषय आहेत हे आपण फोर्सेबली आपण थांबवू शकत नाही. इंद्रिय मी तुम्हाला सांगितलं ना, ते आपला जन्म आपला आपण असं म्हणू शकतो की जरी कृष्ण आपला क्रिएटर आहे तरी प्रायमरी क्रिएटर आपण आपलं म्हणू शकू की प्रकृतीकडून आपल्याला हे शरीर मिळालंय. त्याच्यामुळे आपला मनाचा ओढ भौतिकेकडे खूप असतो. आणि तो भौतिकेकडे का असतो? कारण आपण कधीच जो अमृताचा स्वाद असतो तो घेतला
नसतो. आपण काय करत असतो की जी लोअर टेस्ट आहे म्हणजे जे पशु पक्षी प्राणी यांची जशी टेस्ट असते तशीच आपलीही टेस्ट असते आणि जी हायर टेस्ट आहे की जिकडे आपण कृष्ण कृष्ण चरणावर आपण पूर्ण वेळ आसक्त राहू शकतो. ही टेस्ट आपण कधीच अनुभवली नसते. त्याच्यामुळे आपण इमिजिएटली ती हायर टेस्ट जी आहे ती आपल्यामध्ये डेव्हलप होऊ शकत नाही. त्याला एक प्रोसेस आहे, त्याला वेळ लागतो आणि ती आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलेली आहे की ती तुम्हाला हायर टेस्ट अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला काय केलं पाहिजे, तुम्हाला रोज चॅन्टिंग केलं पाहिजे, भगवद्गीता वाचली पाहिजे, श्रीमद भागवतम वाचलं पाहिजे. अशा तऱ्हेने आपण कृष्ण भावनेमध्ये कायम स्थिर होऊ शकतो, नाहीतर आपण स्थिर होऊ शकत नाही. आता 2.62 आणि 63. हरे कृष्णा. एक मिनिट माताजी. 60 माताजी, 60 वर राहिला माताजी. 60 61. 61 का? 60 पण राहिला माताजी. बरं, 60 आणि 61 दोन्ही वाचा. यततोऽपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रमाथीनि भरन्ति प्रसभं मनः. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. इंद्रिये इतकी प्रबल आणि उच्च शृंखल आहेत की हे अर्जुना, इंद्रियांना ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या विवेकी पुरुषाच्या मनाला सुद्धा ती बळजबरीने ओढून नेतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. म्हणजे हा ठीक आहे, वाचा वाचा. तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशे हि यस्य इंद्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जो इंद्रियांना पूर्णपणे वश करून त्यांचे संयमन करतो आणि आपली भावना माझ्यामध्ये दृढपणे स्थिर करतो त्याला स्थिर बुद्धियुक्त मनुष्य असे म्हटले जाते. हरे कृष्ण. आता इकडे बघा की आता राग, द्वेष हे सगळे जे गुण आहेत हे कशामुळे आपल्या मनामध्ये उमटतात? कारण आपण पूर्ण भौतिकाशी अटॅच्ड असतो. तुम्ही तुमचं मन थोडा वेळ तरी कृष्णाकडे द्या. हे जे नेगेटिव्ह इमोशन्स आहेत तुमच्या मनामध्ये अजिबात उमटणार नाही. उमटले तरी तिकडे हृदयामध्ये कृष्ण असतोय. ज्यांच्या हृदयात कृष्ण आहे, कृष्ण काय करतो, या सर्वांना हे जे राग, द्वेष, मत्सर, अहंकार हे जे आहे ते राक्षसांसारखे आहेत. कृष्ण त्यांचा लगेच वध करतो. आता समजा जर तुम्ही एक दगड घेतला आणि तो जमिनीवर टाकला तर काय होईल? काही होणार नाही. पण तोच दगड तुम्ही एका तलावामध्ये टाकला तर काय होईल? तुम्हाला पाण्याच्या लहरी ज्या आहेत त्या अशा लांब लांब जाताना दिसतील. त्याचप्रमाणे आपलं जे हृदय आहे ते या पाण्यासारखं आहे. कोणी काही म्हटलं की आपल्या जे शांत मन असतं ना त्याच्यामध्ये एकदम रेस्टलेस होतं, ॲजिटेट होतं, असं होतं. तोच दगड तुम्ही जमिनीवर टाका, त्याच्यावर काहीच परिणाम होत नाही. तर जेव्हा आपण कृष्ण भावना भावित जीवन जगायला लागतो तेव्हा मात्र आपलं जे हृदय आहे ते
इतकं स्ट्रॉंग होतं की कोणीही काही बोलले, आपला अपमान केला, निंदा केली की त्याचा परिणाम आपल्यावर अजिबात होत नाही. तर हे तुम्हाला लक्षात ठेवलं पाहिजे की राग जो आहे तो आपल्याला कृष्णापासून लांब घेऊन जातो. त्याच्यामुळे मी तुम्हाला जशी पृथू महाराजांची गोष्ट सांगितली, हे जे नेगेटिव्ह इमोशन्स आहेत हे कधीही आपण आपल्या हृदयामध्ये ठेवायचे नाही. जरी चुकून असं होऊ शकतं, आपण माणूसच आहे. हे जे नेगेटिव्ह इमोशन्स आपल्या हृदयात आले तर आपण काय करायचं, आपण जप जास्त वाढवायचा, श्रीमद भागवतम वाचायचं, आपण मंदिरात जायचं, तिकडे इतर जे भक्त आहेत त्यांच्या बरोबर राहायचं, थोडी सेवा करायची. आणि असं करता करता तुमच्या लक्षात येईल की राग कधीच गेला आणि राग जाता क्षणी कृष्ण तुमच्या हृदयामध्ये परत प्रवेश करतो. तर आपल्याला हे लक्षात ठेवलं पाहिजे की जेव्हा आपण भौतिकाकडे आकर्षित होतो, त्या आकर्षणापासून काय निर्माण होते, आसक्ती, की मला हे हवंय, मला हे हवंय. आणि आसक्ती जेव्हा निर्माण होते, ती आसक्ती, ती इच्छा असते, ती इच्छा पूर्ण नाही झाली आपली की मग काय होतो, राग येतो. राग झाल्यानंतर काय होतं, तुमची जी मेमरी आहे, तुमची जी बुद्धी आहे ही चालेनाशी होते. आणि मग ज्या वेळेला असं होतं की बुद्धी काम करत नाही, तेव्हा आपण काय होतो, भौतिक सागरात गटांगळ्या खातो. हरे कृष्णा. हा, आता पुढचा कुठला आहे? पुढचा 62. हा, 62. 62. ध्यायतो. येस. ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषुपजायते संगात् संजायते कामः कामात् क्रोधो विजायते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. इंद्रिय विषयांचे चिंतन करीत असताना मनुष्याची त्या विषयांच्या ठिकाणी आसक्ती वाढत जाते आणि अशा आसक्तीपासूनच काम उत्पन्न होतो आणि कामापासूनच क्रोधाचा उद्भव होतो. हरे कृष्ण. तर आता स्टेप बाय स्टेप इकडे सांगितलंय की आसक्ती कशी होते आणि मग राग कसा होतो आणि राग आल्यानंतर पुढची स्टेप काय होते. हा, आता पुढचा श्लोक वाचा. 63. 63. हा. क्रोधात् भवति सम्मोहः सम्मोहात् स्मृतिविभ्रमः स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशः बुद्धिनाशात् प्रणश्यति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. क्रोधापासून संमोह निर्माण होतो आणि मोहापासून स्मृती भ्रमित होते. जेव्हा स्मृती भ्रमित होते तेव्हा बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अधःकुपन पतन होते. हरे कृष्ण. तर अशा तऱ्हेने आपण भौतिक सागरामध्ये पडतो. म्हणजे आता अर्जुन कृष्णाला विचारतोय की स्थिताधीर मुनी कसा असतो, त्याचं वर्णन करून सांग. आणि वर्णन करून सांगताना कृष्ण अर्जुनाला सांगतो की तो त्याची इंद्रिये जी आहे ती संयमित ठेवतो. मग हे सांगून झाल्यावर कृष्ण सांगतो, जर आपली इंद्रिय आपण संयमित नाही ठेवली, कृष्ण कमल चरणांवर आपण आपला फोकस ठेवला नाही, तर मग इंद्रियांचं काय होतं हेही सांगतोय. म्हणजे एकच बाजू सांगून कृष्ण गप्प बसत नाहीये की स्थिताधीर मुनी कसा आहे, कसा चालतो, कसा बसतो, हे सगळं तर सांगून झाल्यावर आता इंद्रिय जर भौतिकाकडे गेले तर मग त्या माणसाची अधोगती कशी होते हे सुद्धा कृष्ण आपल्याला समजावून सांगत आहे. आता पुढचा श्लोक 64. येस माताजी.
राग द्वेष विमुक्तैस्तु विषयानिन्द्रियैश्चरन् आत्मवश्ये विधेयात्मा प्रसादम अधिगच्छति. हरे कृष्णा. हरे कृष्णा. पण आसक्ती आणि अनासक्ती यापासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वांनुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. हरे कृष्णा. तर आता इकडे आपल्याला समजतं की आपल्याला जणू काही कृष्णाने वॉर्निंग दिलेली आहे की जर इंद्रियांमध्ये राग द्वेष उत्पन्न झाला, विषयांबद्दल आसक्ती निर्माण झाली की तुमचं काय होईल. आता आणि याची उदाहरणं सुद्धा श्रीमद भागवतम मध्ये दिली आहे. म्हणजे प्रत्येक भगवद्गीताचा श्लोक जर तुम्ही मनापासून वाचला, त्याचा अर्थ समजून घेतला, तर जेव्हा तुम्ही श्रीमद भागवतम वाचताय त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की ज्या ज्या इकडे कथा सांगितलेल्या आहेत त्या कथा संक्षिप्त रूपात भगवद्गीतामध्ये मांडलेल्या आहेत. आता अंबरीश महाराज, तुम्हाला सर्वांना अंबरीश महाराजांची गोष्ट माहिती आहे ना? सांगा बरं मला, माहिती आहे का? हो की नाही, इतकं तरी सांगा. हो माहिती आहे माताजी. तर हो, आता माहिती आहे. अंबरीश महाराज जे आहेत त्यांनी त्यांची सर्व इंद्रिय कृष्ण सेवेमध्ये लावली होती. असं जेव्हा आपण कृष्ण सेवेमध्ये आपली सर्व इंद्रिय लावतो तेव्हा तुमची जी टेस्ट डेव्हलप होते ती आपण म्हणतो हायर टेस्ट डेव्हलप होते. मग तेव्हा आपण आपल्या पृथ्वीच्या जीवनामध्ये जे जे काय चालू आहे आपण बेफिकीर राहतो. आपल्याला काळजी आपण त्याची करतच नाही, इतकी काळजी करत नाही की अंबरीश महाराजांना जेव्हा दुर्वासा मुनी ठार मारायला आले तेव्हा देखील ते शांत होते. म्हणजे इतकं मन त्यांचं कृष्ण चरणांवर स्थिर होतं की त्यांना काहीही फरक पडला नाही, काही फरक पडला नाही. असाच फरक प्रल्हाद महाराजांना पडला नाही जेव्हा प्रल्हाद महाराजांची आत्या होलिका त्यांना घेऊन लाकडांवर बसली आणि चारी बाजूनी जेव्हा ज्वाला प्रज्वलित केल्या गेल्या तेव्हा देखील प्रल्हाद महाराजांचं मन कृष्ण चरणांवर स्थिर असल्यामुळे, कृष्ण भावने स्थिर असल्यामुळे त्यांना काहीही त्याच्याबद्दल वाटलं नाही की माझे प्राण जाणार आहेत, काही नाही. मन त्यांचं कृष्ण चरणांवर स्थिर होतं. आता 65 हरे 65 कृष्णा. हो 65 माताजी. प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्योपजायते प्रसन्न चेतसो याशो बुद्धि पर्यवतिष्ठते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. याप्रमाणे संतुष्ट झालेल्या म्हणजे कृष्ण भावनेमध्ये असलेल्या व्यक्तीसाठी भौतिक अस्तित्वाचे त्रिविध ताप नाहीसे होतात आणि अशा प्रसन्न भावनेमध्ये व्यक्तीची बुद्धी लवकरच स्थिर होते. हरे कृष्णा. म्हणजे जर तुम्हाला त्रिविध ताप नको असतील तर काय करायला पाहिजे? कृष्ण भावना भावी जीवन जगायला पाहिजे. आता त्रिविध ताप म्हणजे कोणते? कोण सांगेल मला? हरे कृष्ण. बोला. आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक. बरोबर. आधिदैविक म्हणजे काय? अधिदैविक म्हणजे नॅचरल कलॅमिटीज, जे बरोबर. सुनामी, भूकंप किंवा अर्थक्वेक्स. सुनामी. बरोबर. अधिभौतिक म्हणजे इतर भौतिक जीवांपासून आलेले, जसे करोना किंवा बरोबर. इतर डिसीजेस. आणि आणि आध्यात्मिक म्हणजे आपल्या स्वतःमधूनच उत्पन्न झालेले.
आपल्या बरोबर. स्वतःच्या गुणदोषामुळे. आपल्या इच्छा असतात ज्या पुऱ्या होत नाही, किंवा आपल्या मनामधले जे नेगेटिव्ह इमोशन्स असतात, मत्सर, द्वेष, अशानी आपल्याच पहिल्यांदा परिणाम आपल्या शरीरावर होत असतो. आपल्याला राग आला, आपण दुसऱ्यांवर काढण्या अगोदर आपल्या शरीरावर त्याचा त्रास होतो, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. तर अशा तऱ्हेने जर तुमचं मन कृष्ण चरणांवर स्थिर असेल, आपण त्रिविध तापांपासून पूर्ण तऱ्हेने मुक्त होतो. आता पुढे 66. हरे कृष्णा. नास्ति बुद्धिरयुक्तस्य न युक्तस्य भावना न च भावयत शांतिः अशांतस्य कुतः सुखम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जो भगवंतांशी संबंधित नाही, म्हणजेच कृष्ण भावनेमध्ये त्याच्याकडे दिव्य बुद्धीही असत नाही किंवा त्याचं मनही स्थिर असू शकत नाही. दिव्य बुद्धी आणि स्थिर मनाशिवाय शांती प्राप्त होण्याची शक्यताच नाही, आणि शांती वाचूनच सुख प्राप्ती कशी होऊ शकेल. हरे कृष्णा. बघा, म्हणजे इकडे कृष्णाने सांगितलंय, जर तुम्हाला शांती हवी असेल तर तुमची इंद्रिय ही तुम्ही माझ्यावर स्थिर केली पाहिजे, भौतिकावर नाही. आणि आपण आपलं आयुष्य कसं चाललेलं आहे, आपलं मन भौतिकावर स्थिर असतं आणि आपल्याला शांती पाहिजे असते. म्हणजे परस्पर विपरीत दोन गोष्टी आपल्याला हव्या असतात आणि त्याच्या पाठी आपण पळत असतो. आता पुढचा 67. हरे कृष्णा. इंद्रियाणां हि चरतां यन्मनो नो विधीयते तदस्य हरति प्रज्ञा वायुर्नावम् इवाम्बसि. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे सोसाट्याच्या वाऱ्याने पाण्यातील नाव इतस्ततः ओढून नेली जाते, त्याचप्रमाणे भटकणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावर मन केंद्रित झाले तर ते इंद्रिय मनुष्याची बुद्धी हरण करते. हरे कृष्णा. म्हणजे बघा, एक जहाज आहे आणि मोठं वादळ झालं, लाटा उसळल्या, तर काय, ही बोट सुद्धा समुद्र वाहून घेऊन जातो. तर हे तुम्हाला 5व्या अध्यायामध्ये मी जर तुम्हाला आठवलं असेल तर सांगितलं होतं की प्राण्यांमध्ये, प्रत्येक ॲनिमल किंगडम मध्ये प्राण्यांमध्ये एकच इंद्रिय अतिशय बलवान असतं, आणि त्या एका इंद्रियानी तो प्राणी कसा मरतो. उदाहरणार्थ, जे पतंग किंवा मॉथ आपण म्हणतो, हे जे किडे असतात ते बघा, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर मध्ये जो लाईट जर तुम्ही बाल्कनीमध्ये लावला तर ते प्रकाशाकडे आकर्षित होतात, आणि दुसऱ्या दिवशी बघाल तर त्यांचा एक असा मोठा ढीग पूर्ण बाल्कनीमध्ये पडलेला असतो. तर एकच इंद्रिय, म्हणजे त्यांची सेन्स ऑफ विजन, ती इतकी स्ट्रॉंग असते आणि प्रकाशाकडे आकर्षित होते की त्या एका इंद्रियांमुळे त्यांना मरण येतं. त्याचप्रमाणे मी तुम्हाला हरणाची, मासा, हत्ती आणि भुंग्याची गोष्ट सांगितली होती की एक एक इंद्रियामुळे, एकच इंद्रिय त्यांना कसं मरण येतं. त्याचप्रमाणे आपलंही असंच होतं. मनुष्य जन्म आपल्या अतिशय दुर्लभ आहे. आपल्याला तो कशाला दिलाय की आपल्याला कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. पण या इंद्रियांच्या विषयामध्ये आपण आसक्त झाल्यावर, ज्याप्रमाणे ही बोट तुम्हाला उलटी झालेली दिसते आणि हा जो सागर आहे हा तिला लांब कुठेतरी फेकून देतोय, त्याचप्रमाणे हा जो भवसागर आहे तोही आपल्याला या मनुष्य योनीमधून किंवा कृष्णापासून लांब फेकून देतो. आपण अशा योनीमध्ये अडकतो की आपल्याला परत कृष्ण प्राप्ती करणं
खूप अवघड होतं. तर अशा तऱ्हेने आपण आपल्या इंद्रिय इतकी बलवान असतात तर ते आपल्याला भवसागरामध्ये आपण गटांगळ्या खातो, म्हणजे जन्म मृत्यू या चक्रात आपण अडकून राहतो. आता 68. हरे कृष्णा. येस माताजी. तस्मादस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणीन्द्रियार्थेभ्यः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हरे कृष्णा. हरे कृष्णा. म्हणून हे महाबाहू, ज्याची इंद्रिय विषयांपासून नियंत्रित केलेली असतात त्याची बुद्धी निश्चितपणे स्थिर झालेली असते. हरे कृष्णा. आता कृष्ण आपल्याला काय सांगतोय की तुम्ही तुमच्या मनावर विश्वास ठेवू नका. तुमचं जे मन आहे ते मन माझ्या चरणांवर एकाग्र करा. तुम्ही माझी भक्ती करा आणि असं जर तुम्ही कराल तर निश्चितच तुमची बुद्धी स्थिर होईल. आणि एकदा बुद्धी स्थिर झाली की तुमची जी ही सगळी इंद्रिय असतील ती तुमच्या कंट्रोलमध्ये राहतील. ती भौतिकाकडे अजिबात पळणार नाही आणि अशा तऱ्हेने तुम्ही माझ्या जवळ याल. आता 69. हरे कृष्णा. या निशा सर्वभूतानां तस्य जागर्ति संयमी यस्या जागृति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सर्व जीवांची जी रात्र असते ती आत्मसंयमी मनुष्याच्या जागृतीची वेळ असते आणि सर्व जीवांची जागृतीची वेळ असते ती आत्मपरीक्षण करणाऱ्या मुनींची रात्र असते. हरे कृष्णा. म्हणजे इकडे याचा जर तुम्ही अगदी लिटरल ट्रान्सलेशन घेतला ना या श्लोकाचं तर ते काय असं असतं की जो भौतिकवादी माणूस असतो त्यांचं कसं जीवन असतं, ते खूप काम करतात. वर्क हार्ड एन्जॉय हार्ड एक असा त्यांचा मोटो असतो. तर खूप काम करतात आणि मग रात्री पार्टी सिनेमाला जा असं करतात आणि सकाळी खूप उशिरा उठतात. तर जेव्हा हा भौतिक माणूस झोपलेला असतो म्हणजे पार्टी करून लोक घरी 3-4ला येतात आणि सकाळी 11-12ला उठतात. पण जो स्थिताधीर मुनी असतो तो काय करतो, जेव्हा कृष्ण भाव किंवा कृष्ण भावनाभावी जीवन जगणारा माणूस काय करतो, तो ज्या वेळेला हा माणूस जागा असतो म्हणजे रात्री 10 पासून 3 पर्यंत पार्टी चाललेली असते तेव्हा हा स्थिताधीर माणूस झोपलेला असतो आणि हा माणूस जेव्हा भौतिकवादी माणूस झोपलेला असतो म्हणजे ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेला तो साखर झोपेत असतो. त्या वेळेला स्थिताधीर मुनी काय करत असतो, तो जप करत असतो, श्रीमद भागवतम वाचत असतो. तर याचा अर्थ लिटरल अर्थ काय होतो की हे जे भौतिक जीवन आहे आणि आध्यात्मिक जीवन आहे परस्पर विपरीत आहे. आणि अगदी यात उदाहरण अक्षरशः झोपेचं दिलेलं आहे की जो स्थिताधीर मुनी असतो तो ब्रह्ममुहूर्ताला नेहमी जागा असतो आणि तेच भौतिकवादी माणूस जो असतो तो ब्रह्ममुहूर्ताला नेहमी झोपलेला असतो. पुढचं 69. माताजी 69 झाला. बरं 70. 70. येस. आपूर्यमाणं अचलं प्रतिष्ठं समुद्रमाप प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामाय प्रविशन्ति सर्वे स शान्तिमाप्नोति न कामी. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ज्याप्रमाणे समुद्र हा नेहमी भरत असूनही शांत असतो त्याचप्रमाणे जो मनुष्य समुद्रात अव्याहतपणे प्रवेश करणाऱ्या नद्या
रूपी इच्छांच्या पाण्यात विचलित होत नाही, केवळ तोच शांती प्राप्त करू शकतो. आणि अशा इच्छा तृप्त करण्यासाठी जो झगडतो त्याला शांती प्राप्त होत नाही. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे त्यांनी समुद्राचं उदाहरण दिलंय. समुद्राला कितीही नद्या समुद्रामध्ये मिळाल्या तरी समुद्राला कधी पूर येत नाही. समुद्र कसा असतो, नेहमी गंभीर असतो आणि त्याच्या जे समुद्राचं जे तट आहे ते ओलांडून तो कधीच जात नाही. तर अशा प्रमाणे एखादा स्थिताधीर मुनी असतो, तो कसा असतो, शांत असतो. का? कारण त्याची इंद्रिय त्याच्या कंट्रोलमध्ये असतात. आता एखादे प्रभूजी आपण असं म्हणूया की ते एका मार्केटमधून चाललेले आणि तिकडे ते बघतायत मोठमोठे रेस्टॉरंट्स आहेत, पब्स आहेत, लोक स्वतःचे सेल्फी घेतायत, दारू पितायत आणि त्यांना समजत नाही की ही लोक काय करतायत. आणि जी लोक दारू पितायत, सिनेमा बघतायत, त्यांना समजत नाही की हा माणूस 24 तास हरे कृष्ण जप कसा काय करू शकतो. म्हणजे दोन्ही पार्टीज एकमेकांना ओळखू शकत नाही. आता जेव्हा आपण इंद्रियांच्या विषयाने विचलित होत नाही, लक्षात ठेवा ही कृष्णाने दिलेली तुम्हाला एक भेट आहे, अनमोल भेट आहे. आता समजा जर एक प्रभूजी आहे, त्यांच्या समोर कोणीतरी खूप सुंदर बिर्याणी आणली, व्हेजिटेबल बिर्याणी, तरी तो ते जे प्रभूजी आहेत ते बिलकुल विचलित होणार नाही. ते म्हणणार नाही मला बिर्याणी पाहिजे, मला आणि पाहिजे नाही. जर ती बिर्याणी काढली सुद्धा तरी देखील त्यांचं मन शांत राहील. का? कारण ते 24 तास कृष्ण कमल चरणांचा विचार करत असल्यामुळे ही जी टेस्ट आहे ही इन्फिरियर वाटते त्यांना, आणि इन्फिरियर वाटते आणि याच्यातून मिळणारा जो आनंद आहे तो क्षणभंगूर आहे. त्याच्यामुळे त्याचा तो जास्त विचार करत नाही. आणि हे जे आहे, ही स्थिती जी मनाची आहे की जेव्हा आपण आपलं मन विचलित होत नाही इंद्रियांच्या विषयाने, तेव्हा लक्षात ठेवा ही कृष्णाने दिलेली तुम्हाला अनमोल भेट आहे. ही तुम्हाला कशी मिळू शकेल? फक्त जेव्हा तुम्ही कृष्णाचं नाम घेता, तुमच्या गुरूंची सेवा करता, मंदिरात जाऊन कृष्णाची सेवा करता, ही भेट कृष्ण स्वतः तुम्हाला प्रदान करू शकेल. पुढचा श्लोक 2.71. येस माताजी. विहाय कामान्य सर्वान् पुमांश्चरति निःस्पृहः निर्ममो निरहंकारः स शान्तिम् अधिगच्छति. हरे कृष्णा. कृष्णा, ज्या मनुष्याने इंद्रिय तृप्तीच्या सर्व इच्छांचा त्याग केला आहे, जो निस्पृह अथवा इच्छाहित जीवन जगत आहे, त्याने पूर्णपणे स्वामित्वाच्या भावनांचा त्याग केला आहे, ज्याच्या ठिकाणी मिथ्या अहंकार नाही, तोच केवळ वास्तविक शांती प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. तर आता इकडे आपल्याला काय सांगितलं, आता बघा, तुम्ही असं बघाल की एक माणूस म्हणतो की आज मी 1,00,000 रुपये कमवत आहे, उद्या मला 10,00,000 रुपये कमवायचे आहेत. ठीक आहे, जर तुम्ही कृष्णासाठी त्याचा वापर करणार असेल तर हे योग्य आहे. पण हे सर्व तुम्ही तुमच्या इच्छा तृप्तींसाठी, तुमच्या इंद्रिय तृप्तींसाठी करणार असाल तर हे चुकीचं आहे. आता आपल्याला बघा, तुम्ही जरी 10,00,000 रुपये मिळवले तरी आता तुम्ही जे काय खाता, तुम्ही रोज 1 किलो भात खाऊ शकाल का? तुम्ही खाऊ शकणार नाही. तुमची तेवढी कपॅसिटीच नाहीये. किंवा तेवढं खाऊन तुम्हाला खूप शक्ती तुमच्या अंगामध्ये येणार आहे का? नाही. तुम्ही खूप स्ट्रॉंग होणार आहे का? नाही. तुम्ही जितकी जागा वापरणार असाल झोपण्यासाठी 6 फूट 5 फूट तितकीच जागा तुम्हाला
लागणार आहे. तर मग असं ज्या माणसाला माहित असतं की बाबा मी पैसे मिळवतोय, पण जर मी हे कृष्णासाठी वापरले त्याच्यातच माझं कल्याण आहे, असा जो माणूस आहे त्याला खरी शांती मिळते. पण जर आपण आपल्या इंद्रिय तृप्तींसाठी दर खेपेला विचार करतोय तर त्यापासून आपल्याला काहीही सुख मिळणार नाहीये, उलटी तर आपली तब्येत खराब होणार आहे. आणि पैसे, आपण जेव्हा पैशाच्या पाठी जातो तेव्हा आपला आनंद, आपली झोप सुद्धा उडून जाते. तर इकडे लक्षात ठेवलं पाहिजे, आपण इंद्रिय तृप्ती करावी, पण ती कोणासाठी करावी? कृष्णाला मधोमध ठेवून ती इंद्रिय तृप्ती आपण करावी. शेवटचा आहे ना आता श्लोक. एषा माताजी. 2.67 or 72. 72, yes. एषा ब्राह्मी स्थिति पार्था नैनां प्राप्य विभूयति स्थित्वा स्यामन्त कालेऽपि ब्रह्म निर्वाणमृच्छति. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आध्यात्मिक आणि दिव्य जीवनाचा हाच मार्ग आहे आणि याची प्राप्ती झाल्यावर मनुष्य मोहित होत नाही. मृत्यूच्या शेवटच्या क्षणीही जर एखादा याप्रमाणे स्थित असेल तर तो भगवद्धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. तर आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की जर आपल्याला भगवत धामामध्ये प्रवेश करायचा असेल तर पहिल्यांदा आपल्या जी इंद्रिय आहे, हा इंद्रियांचा पूर्ण विषय आपण इकडेच संपवला पाहिजे. आता इंद्रियांचा विषय संपवणं म्हणजे आपण असं राहायचं का की नाही मला काहीच इच्छा नाही, असं नेगेटिव्ह नाही राहायचं. त्या इच्छा, आपल्याला खूप पैसे कमवायची इच्छा असेल, पण ती इच्छा आपण कोणासाठी ठेवायची? कृष्णासाठी ठेवायची. म्हणजे आपल्याला इच्छा आहे, आपण एकदम इच्छाहीन होऊ शकत नाही. इच्छा आहे, पण आपल्या इच्छा जेव्हा आपण कृष्णाकडे डायरेक्ट करतो तेव्हा त्या इच्छांची शुद्धी होते. आता कोणालाही वाटणं साहजिक आहे, मला मोठं घर पाहिजे. पण मोठं घर तुम्हाला का पाहिजे? कारण तिकडे तुम्ही कृष्णाची सेवा करू शकता का? तुम्ही भक्तांना घरी बोलवून संकीर्तन करू शकता का? त्यांना प्रसाद देऊ शकता का? तसं असेल तर हे म्हणणं बरोबर आहे. पण माझ्या तृप्तीसाठी मला घरी पार्टी करायची, मला माझ्या मैत्रिणींना मित्रांना बोलवायचंय, हे चुकीचं आहे. तर लक्षात ठेवा, आपण इच्छाहीन होऊ शकत नाही, श्रील प्रभुपाद म्हणतात, पण आपण आपल्या इच्छा ज्या आहेत त्या शुद्ध करू शकतो. तर आता आपला हा दुसरा अध्याय इकडे संपलेला आहे. तुम्हाला आता दुसऱ्या अध्यायावर काही प्रश्न आहेत का? मी जरा रेकॉर्डिंग करायची का?